करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीची झीज झाल्याचं समोर आल्यानंतर पुरातत्व विभागाचे अधिकारी हे मंदिरामध्ये दाखल झाले आणि त्यांनी मूर्तीची पाहणी केली. काही जे फोटोग्राफ्स आहेत ते देखील घेतलेले आहेत, कारण मूर्ती जर आपण बघितले तर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पांढरे देखील पडलेले आपल्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच पुरातत्व विभाग ज्यावेळी काल माध्यमांमधून या सगळ्या बातम्या समोर आल्या त्याच्यानंतर पुरातत्व विभागाचे अधिकारी हे मंदिराच्या मंदिरामध्ये आले, त्यांनी मूर्तीची पाहणी केली, काही फोटोग्राफ्स आहेत ते घेतले. कारण ज्यावेळी रासायनिक संवर्धन प्रक्रिया झाली होती त्यानंतर ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सूचनांचं पालन झालं का, कशा पद्धतीने त्या सूचना होत्या आणि आता नेमकं पुढे काय करणार आहे, याचा अहवाल नेमका कधी येणार आहे हे पाहावं लागणार आहे. आणि म्हणूनच आता जे दोन अधिकारी होते पुरातत्व विभागाचे त्यांनी मूर्तीची पाहणी केलेली आहे आणि ते नेमकं आता काय माहिती देतात हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामन निलेश शिवाळेसह विजय केसरकर, एबीपी माझा, कोल्हापूर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.